तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, मी संघवी राजवर्धन. गोमंतकमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. 64 कलांचा अधिपती म्हणजे श्री गणराया, आणि या गणरायाचं अवघ्या 2 दिवसांनी आगमन होतं आहे. तर गोव्यात सध्या आपण बघितलं तर सगळीकडं गणेशोत्सवाचं वातावरण पाहायला मिळतं आहे. घरोघरी सजावटीच्या वस्तू आणल्या जात आहेत आणि घरोघरी गोडधोड पदार्थासाठीचं सामानसुद्धा आणलं जात आहे. एकंदरीत गोव्यातला गणेशोत्सव हा वेगळा असतो. गोव्यातल्या गणेश चतुर्थीला इकडे चवथ म्हटलं जातं आणि एक वेगळा भक्तिभाव, वेगळं वातावरण, या सगळा माहोल या गोव्यात पाहायला मिळत असतो. महत्त्वाचं म्हणजे गोव्यात जेव्हा गणपती घरी येतात तेव्हा महत्त्वाचं आकर्षण असतं ते म्हणजे घुमट आरतीचं. नेमकं घुमट काय आहे, घुमट आरती कशी सादर केली जाते, हे आज आपण या स्पेशल व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याकडे म्हणजेच तालेगावमध्ये असणाऱ्या शंकरवाडीच्या श्री महादेव मंदिरामध्ये आत्ता आपण आहोत आणि आपल्यासोबत श्री कारेश्वर घुमट आरती मंडळ आहे, जे आपल्याला ही घुमट आरती आहे ती सादर करून दाखवणार आहेत. आपण बघू शकतो की हे सगळे तरुण मंडळी आहेत, ते आपल्याला ही आरती घुमट आरती आहे ती करून दाखवत आहेत. प्रथमेशा प्रथम नामितो देवा श्री गणेश. नतमस्तक हो मुनी गणनाथ चरणासी अर्पितो हि स्वरसुमनी मोरेश्वरासी अननामितो देवा कारेश्वरासी. श्री गजानन महाराज की जय. श्री कारेश्वर महाराज की जय. कर जोडूनी ओ वळितो ही आरती गणपती कर
तर तुम्ही सुद्धा पाहिलं असेल की या घुमट आरती जे सादर होती आहे त्याच्यामध्ये ताल लयमध्ये बेधुंद झाला असेल. मी सुद्धा इथं अशीच झालेली आहे. एकंदरीत हा ग्रुप जो आहे श्री कारेश्वर घुमट आरती सादर करतानाचा जो ताल लय आपण पाहिला तो खरंच अफलातून आहे आणि मी सुद्धा पहिल्यांदा हे पाहिलं आहे. एकंदरीत ग्रुपबद्दलची आपण माहिती घेऊयात आणि आपल्याबरोबर आपला या ग्रुपचा प्रमुख गायक आहे सुबानी दफेदार. तर त्याच्याकडून पहिल्यांदा एक माहिती घेऊया की तो मुस्लिम समाजातून येतो आहे, पण त्याला महत्त्वाचं म्हणजे ह्या घुमट आरतीबद्दलचं एक वेगळं आकर्षण आहे आणि तो एवढ्या ताल लयमध्ये तो इतक्या छान पद्धतीनं गातो, एकदम वातावरण त्यानं क्रिएट केलं आहे. सो त्याच्याकडनं आधी आपण माहिती घेऊयात की तू कसा या घुमट आरतीकडे वळलास आणि काय वाटतंय तुला एकंदरीत हे सादर करताना. नमस्कार, मी सुबानी दफेदार. श्री कारेश्वर घुमट आरती मंडळ जे आमचं हे मंडळ आहे त्याचं नाव जाऊन आहे श्री कारेश्वर घुमट आरती मंडळ. ह्याचा मी एक प्रमुख गायक आहे. ह्या ग्रुपामध्ये मी जॉईन झालं जेव्हा मी लहान मुलं होतं. तेव्हा मी ह्यांच्याबरोबर जात होता, बसत होता. हे जे करत होते मी बघत होता. हे माझे फ्रेंड्स होते, ह्यांच्याबरोबर मी खेळत होता. जेव्हा गणेश चतुर्थी येत होती एव्हरी इयर, तेव्हा मी ह्यांच्याबरोबर हे करत होते, जे काही प्रॅक्टिस वगैरे, त्यांना मी त्यांच्याबरोबर बसून शिकलं नव्हतं काय. मी ॲक्च्युली गायन करत होतं, गात होतं. ह्याच्याबद्दल नॉलेज नव्हतं मला. त्यानंतर काय झालं की मी स्लोली जे पारंपरिक आरतीस आहे ना, पारंपरिक आरती जे आम्ही म्हणतो इकडे, ते मी शिकलो. बुक बघितलं, बुकामध्ये सर्व आहेत ते शिकलो मी. त्यानंतर मला आमचे सिनियर्स होते थोडे, त्या लोकांनी मला गाईड केलं. देन इन 2016मध्ये आम्ही ठरवलं की हा ग्रुप आम्ही कॉम्पिटिशन लेवलला घेऊन जाऊया. त्यानंतर आम्ही डिसिजन घेतलं आणि एक मास्टर जे आमचे गुरु आहे, ज्यांच्याकडून आम्ही हे सर्व कंपोजिशन जे आता तुम्ही ऐकलं ते सर्व आमचे मास्टर श्री सूरज पिंगे सर, जे आमचे मास्टर आहे, त्यांच्यानी हा सर्व कंपोजिशन बसवलेलं आहे. आणि आम्हाला त्यांनी सर्व नॉलेज दिलं या घुमट आरतीबद्दल. कसं असतात हे घुमट, कसं वाजवलं जातं, गायन कसं गायलं जातं, सर्व आम्हाला शिकवलं. आणि 2019मध्ये आम्ही कॉम्पिटिशनला फर्स्ट इयर अटेम्प्ट केलं. 2019मध्ये आम्ही स्टार्ट केलं कॉम्पिटिशन अटेंड करायला. त्या वर्षी आमचं ग्रुप नंबर 1 इमर्जिंग ग्रुप म्हणून असं ठरलं. आम्हाला नाव मिळालं, रिस्पेक्ट मिळालं ऑल ओव्हर गोवा, सर्वांचं मोग मिळालं. तसंच आमचं ग्रुप आता चालूच आहे. आमचे एव्हरी इयर कॉम्पोजिशन चेंज होतात, मास्तर आम्हाला शिकवतात एव्हरी इयर. हे करताना किती आनंद मिळतोय, म्हणजे कसं वाटतं? आनंद असा ॲक्च्युली आता सांगायचं म्हणजे आनंद असा आहे की हा एक इफ आम्हाला सांगितलं तुम्ही ह्या गोष्टीमध्ये किती टाईम स्पेंड करू शकतात, आम्ही ऑलमोस्ट आमची लाईफ देऊ शकतो ह्याला. ऑलमोस्ट एक तुम्ही बघितलं असाल एन्व्हायरमेंट जे इकडे क्रिएट होतं, चांगलं होतं. आम्ही जेव्हा आम्हाला मास्तर एक कंपोजिशन देऊन जातात, आमचे जे गुरु आहेत ते आम्हाला कंपोजिशन देऊन जातात, आम्ही वेड्यापणाने तिकडे बसतो आणि ती कंपोजिशन आणि किती चांगलं होऊ शकतो ते मी बसतो, मीटिंग्स घेतो. प्रॅक्टिस करताना सर्व आमचे जी मुलं आहेत, सर्व मास्टर माइंड्स आहे, सर्वांची डोकं चांगलं चालते कंपोजिशनमध्ये. सर्व लोक हेल्प करतात. प्रत्येकाकडे एक गुण आहे म्हणजे. यस, प्रत्येकाकडे एक गुण, चांगला गुण. कोण व्हिडिओग्राफी चांगलं करतो, कोण खेळतो चांगलं. सो जेव्हा घुमट आरती असते तेव्हा सगळं आपलं जे पर्सनल वर्क्स आहे ना ते साईडला ठेवून ते इकडे येतात आणि प्रॅक्टिस करतात आमच्याबरोबर. आणि काय नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा तुझ्या सगळ्या ग्रुपला. आणि अशीच तुम्ही घुमट आरती सगळ्या गणपती बाप्पाच्या समोर तुम्ही सादर करावीत ही माझ्याकडून छोटीशी तुम्हाला एक आशा किंवा एक अपेक्षा म्हणते. येस, थँक्यू. सांगायचं म्हणजे असं आहे की बिंग अ मुस्लिम, आय एम प्राऊड ऑफ माय सेल्फ बिंग अ मुस्लिम अँड आय ऑलवेज फील ब्लेस्ड टू हॅव दिस ऑल गायज विथ मी. आणि तसंच मी इतर धर्माचा पण रिस्पेक्ट करतो. आणि जसं की बोलतात ना, टॅलेंटला जातपात लागत नाही, तसं नॉर्मली मला सिंगिंग करायचं वाटलं. मला एक वे मिळाला मला माझं टॅलेंट दाखवायला. ते वे मिळालं मी इकडे दाखवलं. तसं काय नाही. बट बिंग अ मुस्लिम आय एम प्राऊड ऑफ माय सेल्फ. बिंग अ इंडियन मुस्लिम आय एम प्राऊड ऑफ माय सेल्फ always, and I always feel like I'm blessed to have this all my brothers as a friend and as a mandal, everything. Thank you. काळ भैरवा
महाकाळ भैरवा महादेव महाभयंकर अवतारा जय जय काळ भैरवा
आपल्याबरोबर सोहम भाकरेसुद्धा आहे, जो सूरपेटीवर आपला ताल लय देत होता आणि त्याचंसुद्धा एक वेगळं पण आपल्याला या घुमट आरतीमध्ये पाहायला मिळालं. आपण त्याच्याकडनं माहिती घेऊया. तू काय सांगशील, घुमट नेमका काय आहे किंवा घुमट आरतीबद्दल तू काय सांगशील? नक्कीच तू सूरपेटीमध्ये मास्टर आहेस, पण तू जी घुमट आरती सादर करताना एकरंग तुम्ही झाला होतात, त्याबद्दल तू काय सांगशील? महत्त्वाचं म्हणजे हे जे आपलं घुमट वाद्य आहे ते आपलं गोव्याचं खूप असं पारंपरिक वाद्य आहे. म्हणजे ह्याला असा खूप मोठा असा इतिहास आहे. खूप आधीपासून पारंपरिक आमचे जे जाणते लोक होते ते हे घुमट हे वाद्य आधीपासून वाजवलं जायचं. म्हणजे असा सण असत होता चतुर्थी, तेव्हा घराघरामध्ये ते वाद्य आधीपासून वापरलं जातं. आणि हल्लीच्या काळामध्ये आता गोव्यामध्ये खूप अशा स्पर्धा व्हायला लागल्या. त्यामुळे आपला हा जो युवा वर्ग आहे त्याला खूप अशी प्रेरणा मिळाली की आपण हे वाद्य वापरून असा एक समूह बनवून असा स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा, नंतर पारितोषिकं मिळवायची, असं सर्वांना अशी प्रेरणा मिळाली. त्याच्यामुळे हे वाद्य म्हणजे सर्व लोकांना कळालं आणि नावारूपाला आलं. हृदयस्थान तुझिया सीतारामा मुखी सदैव जपती जया श्रीराम. जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम.
दे